झिका विषाणू म्हणजे काय? झिका विषाणूचा संसर्ग हा डासांच्या एडिस प्रजातीद्वारे पसरतो. एडिस डासामुळे डेंग्यू आणि चिकनगुनिया विषाणू देखील पसरतात. पण हा आजार जीवघेणा नाही. मात्र 3 महिन्याच्या गरोदर महिलेस हा संसर्ग झाल्यास बाळामध्ये व्यंग्य येण्याची शक्यता असते. बाळामध्ये मायक्रोसेफॅली हा दुर्मिळ दोष निर्माण होऊ शकतो. या बाळाचं डोकं जन्माच्या वेळी लहान असू शकतं. झिका विषाणू कसा पसरतो? झिका विषाणू प्रामुख्याने एडिस डासांच्या प्रजातीमुळे पसरतो. झिका विषाणूची लागण झालेल्या व्यक्तीचे रक्त पिल्याने डासांना विषाणूची लागण होते. त्यानंतर ते डास इतर लोकांना चावल्यानं विषाणू पसरतात. लैंगिक संबंधांमधूनही हा व्हायरस पसरू शकतो. तसंच ब्लड ट्रान्सफ्यूजनमधून ही झिका व्हायरस पसरण्याची शक्यता असते. झिका व्हायरसची लक्षणे कोणती? झिका व्हायरसमुळे 80% रुग्णांमध्ये कोणतीही लक्षणे आढळून येत नाहीत. तर इतर रुग्णांमध्ये ताप, अंगदुखी, डोळे येणे, अंगावर पुरळ उठणे, सांधेदुखी अशी लक्षणे आढळतात. डास चावल्यानंतर साधारणतः आठवड्यानंतर झिका व्हायरसची लक्षणे आढळून येतात. झिका व्हायरसवर उपचार कोणते? झिका व्हायरसवर अद्याप कोणतीही लस उपलब्ध नाहीये किंवा कोणतेही विशिष्ट उपचार उपलब्ध नाहीत. झिका व्हायरसची लागण झालेल्या रुग्णाला डॉक्टर ताप किंवा डोकेदुखीसाठी औषधाची शिफारस करतात. तसंच अधिक आराम करण्याचा सल्ला देतात. काळजी घ्याल. साधारणपणे डास हे अंधाऱ्या जागी, ओलसर ठिकाणी किंवा साचलेल्या पाण्यात असतात. त्यामुळे अशा जागा वेळोवेळी स्वच्छ करा. तसंच रात्री झोपताना मच्छरदाणीचा उपयोग करा. हा व्हायरस जीवघेणा नसला तरीही काळजी घ्या. विशेषतः गर्भवती महिलांना काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य तज्ज्ञ करत आहेत.